तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 4 महिन्यानंतर आपलं हे मिनी ब्लॉग पडतो असं. तर सगळ्यांना माझ्याकडनं पुन्हा एकदा सॉरी. तर मित्रांनो, एकदा बंद राहिलो ना, एकदा गॅप पडलो की मग नंतर ना बनवतो मूड होत नाही. तर मित्रांनो, मी असं आता तामान्यात तर माझ्या मामाच्या गाव केले असे तुमका माहितीच असतात, गडी तामाने मामाचं. तरी पण तुमका बघूच असत तर आजूबाजू जो परिसर तुम्ही बघू शकता, या असा छोटासा खळा आमच्या मामान केलेला आणि आजूबाजू हे माड असत. तर मित्रांनो, सगळे खळ्यात बसा निघलो होतो वैताग म्हणून म्हटलं वरती जा बिट्ट्याच्या घराकडे, म्हणजे आपल्या बहुलीच्या घराकडे. तर मित्रांनो, वरती गेल्यानंतर कैलास आणि गुड्डूचा या दर्शन झाला सगळे. तर हे भेटल्यानंतर म्हणायला लागलं की आपण तळे बाजारात जाय. तर मी बिट्टू आणि गुड्डू तिघ जण आम्ही गेलो तळे बाजारात. तर मित्रांनो, वरती गेल्यानंतर आपल्याला समजतात पहिला आधी म्हटलं कैलाशी पैसे काढायचे होते बँकेतनं, तर हे बिट्ट्यानं आणि गुड्डून बँकेतनं जाऊन पैसे काढल्याने म्हणजे ATM नंतर ना बिट्ट्याच्या आजीची काहीतरी गोळे आणायची होती. नंतर मग आम्ही गेलो दवाखान्यात आणि दवाखान्यात गेल्यानंतर गोळे घेतले. नंतर ह्यांचं चाय पिऊचं मूड झालो. तर तुमका माहितीच असतात तळे बाजारात आपला फेमस कोल्ड्रिंक पारकर कोल्ड्रिंक, तिकडे गेल्यानंतर आम्ही चाय प्यालो आणि चाय पिऊन झाल्यानंतर ह्यांचं मूड झालो वडापाव खायचं. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही तिघांना वडापाव घेतला आणि आता वडापाव घेतल्यानंतर आपल्याला जायचं असं घराकडे गेल्यानंतर गुडून आल्याने हे 2 कुत्री छोटी पिल्ला होती कुत्र्याची, ह्यांच्यावर जरा थोडं वेळ टाइमपास केलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कुत्र्याने जसा गुड्डूच्या आई बघितला नाही तशी तिच्याकडे ते धावत गेले. नंतर मित्रांनो, दुपारची वेळ झाली. दुपारच्या वेळात 500 रुपयाचं काम येईल आमका. 500 रुपयाचं काम म्हणजे काय, 40 पत्रे उतरूची होते. तर हे पोरगे 500 रुपयात तयार झाले. तर मित्रांनो, ह्यांच्याने मग पत्रे उचलू गेले. तुम्ही बघू शकता गुड्डू असा इकडे, बिट्टू असा आणि तिकडे असा कैलास. तुम्ही दोघं बघू शकता हे दोघं उघडे कसे उन्हात चमकतात ते. तर हे दोघं पत्रे आणत होते आणि आतमध्ये पत्रे मी आणि ती दुसरी होती ती घेत होतं. थोड्या वेळानंतर सगळे पत्रे आमचे उतरून झाले. पत्रे उतरून झाल्यानंतर मित्रांनो आम्ही गेलो दुपारी घराकडे जेवण झाल्यानंतर संध्याकाळी म्हटला व्हायचं खेळायला जाऊ. तर तेल एवढे भाऊ भांड्यान बांधल्यान असा नेट. तर मित्रांनो, तिकडे जाऊन आम्ही प्रॅक्टिस केलं. तर मित्रांनो, लवकरच भेटायला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.